गोविंदा रे गोपाळ गोविंदा रे गोपाळ यशोदेच्या तान्ह्या बाळा गोविंदा रे गोपाळ गोविंदा रे गोपाळ आला रे आला गोविंदा आला गवळ्याच्या बोरी। सावंतवाडी शहरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी अमेय तेंडुलकर मित्रमंडळ जे पथक जे आहे गोविंद पथक हे सज्ज झाले आहे। येथील उपरलकर देवस्थानाकडे हा आजचा मानाचा जो नारळ आहे तो देवाच्या चरणी अर्पण करून आजच्या या दहीहंडी फोडण्याच्या कार्यक्रमाला ते सुरुवात करत आहेत। तर आपल्यासोबत आहेत अमेय मित्रमंडळ गोविंद पथकाचे सगळे सदस्य आहेत, आपण त्यांच्याशीच संवाद साधूया। गेले महिनाभर म्हटलं तरी हरकत नाही आमच्या सर्व या गोविंदांनी खूप अथक प्रयत्नातून अथक मेहनतीने सराव केला आहे। त्या सरावाचा आज खरं म्हटलं तर आजचा दिवस हा त्यांचा दिवस आहे। कारण मी खरोखर प्राऊड फील करतो आमच्या मित्रांसाठी, कारण ते आहेत म्हणून मी आणि त्यांची मेहनत आहे ना म्हणून आम्ही आहोत। मग असंच सगळ्यांनी आमच्या पाठीशी राहावं आणि एवढंच असं म्हणणं आहे की ह्या मोबाईलच्या जगामध्ये आज ही मुलगे आपल्या स्वतःच्या जीवावरती उदार होऊन आज हा दहीहंडीचा सराव करतायत, प्रॅक्टिस करतायत, जाऊन प्रत्येकाने फोडणार आहेत। बरोबर हॅट्स ऑफ टू आम्हाला मित्र आणि सगळ्या मुलांसाठी फक्त दिवसेंदिवस ही संख्या कमी होत चालली असताना पण ही मुलं मोबाईल बाजूला ठेवून 1-2-3 तास काढतात। हेच एक मोठेपण आहे आमचा आणि हे प्रेम आहे आणि प्रेम असंच तुमच्यावर राहील याची तुला हे देतो। आणि त्याचप्रमाणे आता मी जाणार सर्व दहीहंड्या शिस्तबद्धरित्या पुढून लवकर सगळ्या 9च्या हा कार्यक्रम आम्हाला संपवायचा आहे आणि असेच आम्हाला आभार मानायचे आमचे सगळे स्पॉन्सरचे आभार। त्याप्रमाणे बापू मुर्शीकर साहेब आमच्यावर आहेत, याच्या आधी पण होते पण याच्या पुढे पण राहतील असं मी त्यांना म्हणजे अपेक्षा करतो। त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस आम्ही शुभेच्छा आमच्या मित्रमंडळातर्फे असेच आमच्या पाठीशी उभे राहा। त्याचप्रमाणे आमचे स्पॉन्सर असतील नावं घेणं गरजेचं आहे कारण त्यांच्यामुळेच आपण इथे आहोत। विहान निशांत तोरसकरांनी आम्हाला यावेळी बऱ्यापैकी मदत केली आहे। गौरव डेकोरेटर दीपाली कॅटरर्स कायमच आमच्या पाठीशी उभे राहत आहेत। सचिन धिंगळे, प्रशांत सावंत असे असतील म्हणजे असंख्य लोक आहेत जे काही ना काही स्वरूपात आम्हाला मदत करत आहेत। आपलं रसायकला कलाक्रीडा मंडळ आहे, जुडो ग्रुप आहेत, त्याच्यानंतर ओंकार कला मंचचे विद्यार्थी हे आहेत, सर्वजण आहेत। बरोबर आहे, सर्वजण हे वाळके मास्तरचे काही जिम व्यायामशाळेतले काही आपले व्यायामपटू आहेत ते आम्हाला चांगलं मदत करतात। फयाज असेल, रॉजर असेल, हे सर्व म्हणजे असं नाही आहे। हा सण हा सर्वधर्म सामाजिक प्रतीक आहे। बरोबर सर्व मित्रांना मी हॅट्सअप करतो, असेच पाठीशी उभे राहा। आपण खरोखर एक चांगलं काम करू, समाजासमोर एक आदर्श निर्माण करू। गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा, टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा। टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा। हे नाद करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा। गोविंदा रे गोपाळ यशोदेच्या तान्ह्या बाळा गोविंदा रे गोपाळ गोविंदा रे गोपाळ। तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा, घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा। हे हलकी बोलते भित्तर तारा, तालावरी ढोलती गोविंद गोपाळा। नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगीताच्या गोपाळांचा रंग तो मिळा। हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुरात आहे बन्सीवाला। हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुरात आहे बन्सीवाला। हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला, हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला। हे नाद करायचा नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा। गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्ह्या बाळा गोविंदा रे गोपाळा।
गेले 1 महिना आणि त्या 1 महिन्यामध्ये दररोज या ठिकाणी गोविंदांसाठी जेवणाची अगदी अप्रतिम व्यवस्था प्रशांत सावंत यांच्या व त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आलेली होती. जरा जोरदार टाळ्या या ठिकाणी प्रशांत सावंत यांच्यासाठी होऊन जाऊ देत. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा जुडो कराटे आकिदो असोसिएशन सावंतवाडीचे सनी जाधव यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी छोटेखानी सत्कार हा अमित तेंडुलकर यांच्यातर्फे स्वीकारावा. वसंत जाधव सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा जुडो कराटे आकिदो असोसिएशन सावंतवाडीचे सन्माननीय वसंत जाधव यांच्यामुळेच अतिशय चांगलं सहकार्य आम्हाला गेली कित्येक वर्ष लाभलेलं आहे. ते वसंत जाधव यांचा या ठिकाणी शाल या ठिकाणी देऊन सत्कार करतायत. या ठिकाणी अमित तेंडुलकर आणि जाधव सर आपल्याला विनंती आहे की आपला व्यासपीठावरती जो छोटा गोविंद आहे अस्मी अमित तेंडुलकर याचा आपण एक सत्कार या ठिकाणी करायचा आहे. 2 ठिकाणी या छोट्या गोविंदाने अस्मीने आपल्या वयाची तमा न बाळगता उंचीवर जाऊन या ठिकाणी सलामी दिली होती 2 ठिकाणी. तीच अस्मी अमित तेंडुलकर. जरा अस्मीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे तमाम सावंतवाडी वासियांकडून. युवा मैत्री संघटना सावंतवाडी यांच्यातर्फे बांधण्यात आलेली दहीहंडी. त्यानंतर विशेष सत्कार या मंडळातर्फे करण्यात राहिलेला आहे तो म्हणजे आमचे श्रीकृष्ण भोसले यांचा. गेली 49 वर्ष आपल्या तमाम सावंतवाडीकरांच्या माहितीसाठी गेली 49 वर्ष श्रीकृष्ण भोसले सालेवाड्यामध्ये पडते यांचं जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानामध्ये जो श्रीकृष्ण त्यांच्या घरी असतो त्या श्रीकृष्णाची मूर्ती घेऊन सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्या हातामध्ये पाटावरती या ठिकाणी श्रीकृष्णाची मूर्ती घेऊन श्रीकृष्ण भोसले हे गेली 49 वर्ष ही सेवा देत आहेत. म्हणजे ही दहीहंडी सुरू जेव्हा झाली त्याच्याही अगोदर. त्याच्यामुळे एकदा श्रीकृष्ण भोसले यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या जेवढ्यात मारता येतील तेवढ्यात होऊन जाऊ देत. मग अशा मी श्रीकृष्णाचं नाव घेतलं होतं परंतु श्रीकृष्ण बाजूला गेले होते त्याच्यामुळे यावेळी आम्ही त्यांचा सत्कार या ठिकाणी करायचा ठरवलेला आहे. हेल्पलाईन संघटना जी आहे या संघटनेचे सन्मान श्री राजा नागणे साहेब हे अध्यक्ष आहेत. व हेल्पलाईन संघटना गेली कित्येक वर्ष आपल्याला माहीतच असेल सामाजिक सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेली संघटना. त्याच्या बाबतीत आपले निशांत तोरसकर आपल्याला सांगतील. नमस्कार सर्वांना दहीहंडीच्या उत्सवाच्या उपअष्टमीच्या शुभेच्छा. दरवर्षी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने बापूसाहेब पुतळ्याच्या इथे चौकामध्ये दहीहंडी घेतो परंतु यावेळी आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अरुण जेटली यांचं निधन झाल्यामुळे यावेळी रद्द करण्यात आला हा उत्सव. तरी यावेळी जे पूरग्रस्त जे आहेत आपल्या जिल्ह्यातील यांच्या मदतीसाठी सावंतवाडी शहर भाजप आणि युवा मोर्चाच्या वतीने अमित तेंडुलकर मित्रमंडळाला आम्ही 5,000 रुपयाची आर्थिक मदत जाहीर करत आहोत. धन्यवाद. युवा मैत्री संघटनेतर्फे या ठिकाणी अमित तेंडुलकर मित्रमंडळाला नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी छोटीशी अशी गणेश मूर्ती या ठिकाणी देण्यात येते. प्रसाद माने ॲडव्होकेट राघवेंद्र नागवेकर संदीप कानविलकर आपल्याला विनंती आहे कौस्तुभ गणपुले महेश पेडणेकर संदीप कानविलकर जोरदार जरा टाळ्या होऊन जाऊ देत. अमित तेंडुलकर यांच्यासाठी ही गणपतीची मूर्ती. अमित तेंडुलकर आपल्याला 2 शब्द मार्गदर्शन करतील. सर्व प्रेक्षकांना सर्वप्रथम
दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या मंडळाच्या माध्यमातून गेली 7 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवत आलेलो आहोत. खरोखर स्तुत्य सौकर म्हणावाच लागेल, कारण ह्या मुलांची मेहनत तुम्ही बघत आहात. आम्हाला ॲक्च्युली हा कार्यक्रम घ्यायचा नव्हता, पण खरं तुम्हाला सांगू का, ह्या मुलांसाठी, आमच्या मुलांसाठी आम्हाला घ्यावा लागला, कारण त्याची काय मेहनत असते ह्या पूर्ण ह्याच्या मागची, हे तुम्हाला थोडक्यात 2 शब्दात सांगता यावं म्हणून तुमचा थोडासा वेळ घेतो आहे. खरोखर मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या मोबाईलच्या जगामध्ये फार छोटं झालं आहे जग. अजिबात मैदानी खेळांकडे कोणाचं लक्ष नसतो. दिवसेंदिवस या मैदानी स्पर्धेसाठी होणाऱ्या मुलांची संख्या रोडावत चाललेली आहे. तसं तरी पण ते शिवधनुष्य आमच्या मंडळाने पेललेलं आहे, यशस्वीरित्या पेललेलं आहे आणि याच्या पुढे पण पेलेल. हॅट्स ऑफ टू यू ऑल गाईज. कटुयाच्या माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात, असेच उभे राहा, कारण हीच तुमची मेहनत आहे. कारण इथे तुम्हाला मगाशी पण म्हटलं, इथे अर्थकारण नाही आहे, हे निव्वळ समाजकारण आहेत. म्हणून आज तुम्ही माझ्या बरोबर असं जिथे जिथे अर्थकारण येतं तिथे एवढा मोठा माप जमू शकत नाही, कारण कोणालाही 1 रुपयाच्या अपेक्षेशिवाय ही लोक इथे आलेली आहेत. या मुलांची मेहनत मी बघतोय, गेले 2 महिने मी फक्त उभा असतो, पण ती मुलं मेहनत करत असतात. तुम्हाला खरोखर माझ्या वतीने खरोखर मी तुमचे मनाचे आभार सर्वांना सांगतो की यांच्यासाठी तुम्हाला जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत, कारण यांची मेहनत तुम्हाला माहीत नाही किती रिस्क घेत आहेत ही लोक. खरोखर म्हणजे हॅट्स ऑफ. शब्द नाही आहेत तुमच्याबद्दल बोलण्यासाठी, कारण खरोखर तुम्ही दाखवून दिलं तुम्ही काय आहात. कारण जेव्हा पूरग्रस्त असं कोल्हापुरामध्ये जेव्हा काय अशा स्थिती निर्माण झाल्या, तेव्हा जे म्हणत होते सो कॉल्ड व्हाईट कॉलरवाले कोण नव्हते, असे म्हणत होते हीच पोरं तिथे कामाला आली, ह्याच पोरांनी तिथे काम केलेलं आहे. दाखवून दिलं तुमचा गुरु काय आहे. ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही ॲक्च्युली ह्या वर्षी करायचं की नाही आम्ही ठरवलं नव्हतं, कारण हा पूरग्रस्त थोडासा ह्या पूरग्रस्त परिस्थितीमुळे आम्ही पण द्विधा मनस्थितीमध्ये होतो, चालवायचं की नाही चालवायचं. पण या मुलांची मेहनत बघता त्यांच्यावर अन्याय होणं मला बरं वाटलं नाही, म्हणून आम्ही ॲक्च्युली दहीहंडी आज ह्या पद्धतीने साजरी करत आहोत. शिस्तबद्धरीने साजरी करत आहोत. संस्थानकालीन वारसा आहे तो आम्ही जपतोय आणि ह्याच्यापुढे पण जपणार, निस्वार्थीपणे जपणार, हा तुम्हाला शब्द देतो. आणि माझे मी 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी उपस्थित आहेत ओंकार कला मंचचे अमोल टेमकर आणि ब्रेकिंग मालवणीचे संपादक अमोल टेमकर यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. अमोल टेमकर ब्रेकिंग मालवणीचे संपादक. त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बांधवांचे सुद्धा आम्ही अमेय तेंडुलकर मित्रमंडळातर्फे आम्ही त्यांचे आभारी आहोत. या ठिकाणी 11 वर्षापूर्वीची दहीहंडी सुरू केली महेश पेडणेकर त्यांच्या मित्रमंडळातर्फे.